आत्तिगिरी येथील तरुणाचा चोकाक फुलाखाली निर्घुण खून। हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे नागपूर रत्नागिरी हायवेचे काम चालू असलेल्या घोड्यावरील फुलाखाली हत्तीगिरी येथील युवक विनोद सर्जेराव मुसळे वय वर्ष 30 राहणार हत्तीगिरी हा इसम काही कामासाठी चोकाक येथे आला होता। त्याचा काही अज्ञात मारेकऱ्यांनी चोकाक स्मशानभूमी शेजारी असणाऱ्या फुलाखाली नेऊन त्याला मारहाण केल्याची घटना घडली। तो जखमी अवस्थेत असल्याने नागपूर रत्नागिरी येथे काम करणाऱ्या परप्रांतीय कामगारांनी पाहिले असता चोकाक फुलाखाली मोठी गर्दी जमा झाली। जखमी अवस्थेत असणारा विनोद याला कोल्हापूर येथे उपचारासाठी नेत असताना त्याचा वाटेतच मृत्यू झाला। या गुन्ह्याचा पुढील तपास हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद नेमाने करीत आहेत। आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करायला विसरू नका।